अशा प्रकारे इथे कणीस भाजताय. कणीस भाजल्यानंतर त्याला चोळतात. चोळल्यानंतर हे असा हुरडा निघतो. याच्यासोबत ते दही, चटणी, शेंगदाणा चटणी, खोबरा चटणी, गूळ आणि दही हे अशा प्रकारे त्याच्यासोबत खायला देतात. पार्टी सीजन 4 महिने असतो. 1 नोव्हेंबरला चालू होतो तो फेब्रुवारी एंडपर्यंत चालू असतो. 10 ते 5चा टायमिंग असतो आपला. नाश्त्याला कांदा भजी, पोहे, पालक भजी, चहा, स्वीटकॉर्न असं नाश्त्याचा कार्यक्रम असतो. नंतर जे हुरड्याचा असतो, हुरड्यासंग दही, 2 चटण्या, गूळ, साखर असा हुरड्याचा कार्यक्रम होतो. तो 11 नंतर चालू होतो. आणि जेवणाचा कार्यक्रम हा 12 नंतर चालू होतो. जेवायला आमटी, पिठलं, वांग्याचं भरीत, ठेचा, भात, भाकरी असं व्हेज जेवण असतं फक्त चुलीवरनं. त्याच्यानंतर हे 5 वाजेपर्यंत चालू असतं. लोकेशन याचं नगर-पुणे हायवेला आहे. नगरपासून 14 किलोमीटर अंतर आहे. पुण्यापासून 100 किलोमीटर अंतर येतं. झोपाळे, घसरगुंड्या, शिसा, लहान मुलांना रोपवे पण आहे छोटा. बाकीचा झोके मोठाले, फॅमिली पण खेळता येईल असे मोठाले झोके आहेत. रोपवेची व्यवस्था आहे. आणि ओरिजिनल आखटीमधून भाजूनच हुरडा दिला जातो. गौरीमध्ये भाजला जातो त्या हिशोबाने हुरडा दिला जातो आपण तो. म्हणजे यांचं अगदी जे शेतकरी पद्धतीचं जे जेवण असतं एकदम गावरान पद्धतीचं जेवण आणि त्यांची बनवण्याची पद्धतसुद्धा ही खूप जुनी आणि ग्रामीण प्रकारची आहे. त्याच्यामुळे जेवणाला जी चव येते ती पण एक छान प्रकारची आहे. हे बघा, हा हुरडा त्यांनी आत्ता भाजलेला आहे. तुम्ही याची चव घेतली तर एकदम गोडसर असा लागतो. फार्म हा इथे नगर-पुणे रोडवर आहे. एकदम निसर्गजन्य वातावरण आहे. लहान मुलांसाठी खेळायला पण खूप काही गोष्टी आहेत. हा पूर्ण त्यांचा चिक्कूचा मळा आहे. त्यामध्ये त्यांनी हे सेटअप केलेलं आहे. वीकेंडला इथे गर्दी असते. आपण आधी बुकिंग करून आलात तर आपलं जे काही पॅकेज आहे ते परिपूर्ण आपल्याला आस्वाद घेता येईल.